ह्या आपण मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या भजीच्या मिरच्या असतात. याच्यामध्ये बी कमी असतो आणि टिकटीला पण कमी असतात. ह्या मी देठापासून घेतलेल्या आहेत, का तर छान दिसायला पाहिजे म्हणून. तर आता मी तुम्हाला कापून दाखवते. मी तुम्हाला कापून दाखवते. अशा उभ्या कापायच्या. जर बी असेल तर ती आपण काढू शकतो, काढून घेऊ शकतो. तर तुम्हाला बी नसेल खायची ना, तर ती अशी काढायची. पण याला बिया कमी असतात आणि या तिखट नसतात. अशा प्रकारे मी ह्या मिरच्या सर्व उभ्या चिरून घेतलेल्या आहे. त्या मिरच्यांमध्ये मी थोडं थोडं मीठ भरणार. अंदाजे घ्यायचं, तुम्हाला पाहिजे तसं मीठ थोडं थोडं याच्यामध्ये भरणार कापलेल्या मिरचीमध्ये आणि ती बंद करून ठेवणार. असं मी प्रत्येक मिरचीमध्ये थोडं थोडं असं मीठ भरणार. या मिरच्यांना मी हे बघा अशा प्रकारे सर्व मिरच्यांना मीठ लावून घेतलेलं आहे. आणि हे 1 वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि मिरचीमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे म्हणून जरा पिठासाठी म्हणून मी पाव चमचा थोडंसं मीठ पिठामध्ये टाकते. थोडा चिमूटभर खायचा सोडा. आपण मीठ आणि खायचा सोडा टाकलाय. आता हे मी पीठ भजीसारखं करून घेणार. बटाट्याच्या भजीला जसं आपण करतो तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं एकजीव. पीठ अगदी एकजीव करायचं. गुटल्या गुटल्या अशा राहिल्या पाहिजे पिठाला. एकजीव करून एकदम पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, असं मीडियम करायचं. अशा प्रकारे आपलं पीठ तयार आहे. खूप जाड पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम. आता आम्ही एका बाजूला मी हे तेल मगाशी तापत ठेवलेलं, जेव्हा मी पीठ हे करत होती, एकजीव करत होती तेव्हा. तेल तापल्या का बघूया. गॅस बारीक करते. मिरची मी घेतलेली आहे, ती अशी मी उडवली.
मिरच्या आता आपल्या झालेल्या आहेत. हे मी आता काढून घेते. ह्या बघा अशा प्रकारे मी या सर्व मिरच्या तळून घेतल्या आणि असाच कलर आलेला पाहिजे. तुम्हाला पाहिजे तर एक मिरची मी तोडून दाखवते.